आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. कणकवली तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावर नांदगाव ओटव फाटा पुळवद इथं असलेल्या संरक्षण कठड्याला आदळून पुणे ते ओरोस पर्यंत विद्यार्थ्यांची सहल घेऊन जाणारी एसटी बसचा मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास अपघात झाला. सुदैवानं या अपघातामध्ये काही विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत वगळता इतर मोठी इजा नसल्यानं सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. मध्यरात्री गाढ झोपेत 2 वाजता अपघाताचा मोठा आवाज आला. अपघाताची भीषणता मोठी होती, मात्र या अपघातात एसटी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अपघाताचा आवाज महामार्गालगत बाजूला असलेल्या नांदगाव पोलीस पाटील ऋषाली मोरजकर यांना आला. त्यांनी याबाबत तातडीनं मदत मिळवण्यासाठी बाजूलाच असलेले सामाजिक कार्यकर्ते भूपेश मोरजकर यांना संपर्क केला आणि त्याबाबतची माहिती दिली. मग लगेचच पोलीस पाटील ऋषाली मोरजकर, भूपेश मोरजकर, केदार खोत, प्रभाकर म्हसकर, दीक्षा मोरजकर यांनी तात्काळ धाव घेत जखमींना मदत केली. घाबरलेल्या मुलांना धीर दिला. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांनीही मदतीसाठी पुढाकार घेतला. किरकोळ जखमींना तातडीनं 108 रुग्णवाहिकेतून कणकवली उपजिल्हा रुग्णालय इथं दाखल करण्यात आलं. तसेच अपघाताची खबर नांदगाव पोलीस पाटील ऋषाली मोरजकर यांनी कणकवली पोलीस ठाण्यात दिली. अपघाताची माहिती मिळताच पोलीस हवालदार चंद्रकांत झोरे, चंद्रकांत माने तसेच महिला पोलीस प्रणाली जाधव यांनी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.